एसटी वालो गावलो तर गाडी हळू केलंय मी तितकी. त्याने काय गंमत केली, त्याका वाचलो दिसली त्याने गाडी स्लो केल्या. स्लो करून त्याने इंडिकेटर कायच देऊ नाही, तो सरळ चाललो मरे. त्याने स्लो करतो त्यांनी काय केलं, त्याच्या मुळात गेलं, ब्रेक मारलं आणि फटकन लेफ्ट मारलं. तेव्हा तर मी तो कायच बोला नाही किती सांग. आता मी म्हणजे असं मी तर तसाच करतोय, मुळात त्याने पटकन बाहेर काढते गाडी. अरे हो राजा, पण आता मला सांग, तेव्हा तू होते तडे म्हणून तुका दिसला आता. तू जर ह्या जागेवर असलं असतं तुका काय घंटा लक्षात येतलं असं त्याचं. आता एसटी वाला आता समोरची कोणाही गाडीवाला असं त्याचा एसटी वाला असो कोणीही असो, त्यांनी एवढ्या कॉन्फिडन्सली त्याच स्पीडमध्ये गाडी काढली हलकी स्लो करून. मग कोणाक माहीत पडताला पुढ्यात कोण इला काय इला, असं वाटायला काय खाली तरी गाडी चालता म्हणून त्यांनी स्लो केलं. आता वासरू विभाग जरा भिका एसटी वाल्याकडून बरोबर सुटला तिथं गाडी, आपल्या पुढे तिला स्लो झाला होता. ऋतू जाऊन घराकडे सांगले काय पप्पानी असं झालं म्हणून. पप्पा वाका विचारतो क्लिअर होईल ही सांग, म्हटलं वाकायला माहिती. हैसर जर कोणी असलो असतो ना संकेत त्या जाग्यावर, आणि जर तशी गाडी जर काढली असती ना, कोणाकच घंटाही दिसला नसता. ते जर वासरू असा किंवा काय असा काहीच समजला नसता. ऍक्च्युली चुकी होती ती काढता कामा नसती त्याची. पण कसं रे, माझ्या गुरुन मला दाखवलं ना की मुळात जाऊन कसे कट मारतात बघलं बाग छोऱ्या. गुरुचं बघून मी केलं तर वासरूला पुढे मी तू तेव्हा कायच बोला नाही, म्हटलं घबरावलं तर बरा बघितलं जाऊ शिवर नको खाली गेलो बाग जाऊ रे. घे बघ लेफ्ट घे लेफ्ट. आता काय घंटा लेफ्ट बघूया असं तर मी असतो मरे. महानगरचं आता 100% असतो, 100% असतो. खूप लांब ब्रिज नाही जाऊ नये मरो. अजून लाल पेटाक नाही.